या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। कोकणात धावली वंदे भारत। अपात्रतेच्या निर्णयावर विधानसभा अध्यक्ष स्पष्टच बोलले आणि शेतकऱ्यांच्या फसवणुकीला बसणार आळा। आता थेट रेल्वेनं सिंधुदुर्गात पोहोचणार खत। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। आता पाहूयात सविस्तर बातम्या। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सध्याच्या पालकांना आपली मुलं चांगल्या शाळेत शिकावी, उत्तरोत्तर प्रगती करून आपलं नाव रोशन करावी, तसंच त्यांना नोकरी लागावी किंवा व्यवसायात पारंगत असावी अशी अपेक्षा असते। यासाठीच नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे खारेपाटण यांच्या वतीनं एकदा मुलांचे ऍडमिशन घेतल्यानंतर मुलांचं उज्ज्वल भविष्य घडणार असल्याचं प्रशालेकडून सांगण्यात आलं। दोन 2004 साली संस्थापित झालेल्या आदर्श एज्युकेशन सोसायटी नडगिवे संचलित नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल या आपल्या शाळेला यंदा 19 वर्ष पूर्ण होत आहे। गेल्या 19 वर्षांच्या या प्रवासात आपल्या समोर बरीच आव्हानं उभी राहिली, पण फेब्रुवारी 2020 मध्ये पदभार स्वीकारल्यावर आपले संस्थापक माननीय श्री मनोज गुळेकर आणि आपल्या शिक्षकांनी या आव्हानांना मोठ्या जिद्दीने आणि हिमतीने तोंड देत हा पल्ला गाठलाय। निस्वार्थपणे त्यांनी केलेल्या या मार्गक्रमणावर प्रकाश टाकण्याचा हा आपला एक छोटासा प्रयत्न। नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल ही खारेपठण पंचक्रोशीतील एकमेव इंग्रजी माध्यमिक शाळा आहे। आजच्या घडीला जागतिक पातळीवर आपल्या नव्या पिढीला भक्कमपणे उभं राहता यावं व यासाठी त्यांना घरापासून दूर जावं लागू नये या अनुषंगाने आपली शाळा फार महत्त्वाची ठरते। उच्च शैक्षणिक दर्जा असलेल्या आपल्या या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून उत्तम भौतिक सुविधा देखील उपलब्ध आहेत। या भागातील जवळजवळ 160हून अधिक विद्यार्थी आपल्या शाळेत आपलं शिक्षण पूर्ण करत आहेत। हे सगळे विद्यार्थी कला, क्रीडा व साहित्य सगळ्या क्षेत्रात पुढे असावे म्हणून शाळेतील हुशार तसेच प्रशिक्षित शिक्षक विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने प्रयत्नशील असतात। जर शरीर शाबूत तर मन काबूत म्हणूनच वेळोवेळी आरोग्य शिबिरं भरवून विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी सुद्धा आपली शाळा करत असते। अभ्यासासोबत विद्यार्थ्यांना इतर गोष्टींचंही ज्ञान असावं म्हणून विविध प्रकारचे उपक्रम इथे राबवले जातात। विद्यार्थ्यांच्या मनात आकाशगंगेविषयी उत्सुकता निर्माण व्हावी यासाठी घेण्यात आलेला अवकाश निरीक्षण उपक्रम, विद्यार्थ्यांचं निसर्गाशी नातं निर्माण व्हावं यासाठी एक घरटे पक्ष्यांसाठी हा उपक्रम आणि सांगता सांगू पण वेळ अपुरी पडेल
असे कितीतरी अनेक उपक्रम राबवणारी आपली शाळा लक्षवेधी ठरते. म्हणूनच कदाचित वेगवेगळ्या संस्था, संघटना आपल्या शाळेला आणि तिच्या संस्थापकांना प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित करत असतात. मागील वर्षात महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशन तर्फे शाळेचे संस्थापक यांना शाळेप्रती केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल आदर्श शिक्षण रत्न पुरस्काराने पुरस्कृत करून गौरविण्यात आलं. या वर्षी देखील वर्षाच्या प्रारंभीच शाळेच्या संस्थापकांना प्रेरणा मूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. खरं तर सूर्याला चमकण्यासाठी प्रमाणाची गरज नसते, पण अशा प्रकारच्या सन्मानाने, पुरस्कारांनी अजून जोमाने काम करण्यासाठी ऊर्जा मिळत असते. तर असा हा आपल्या गेल्या 19 वर्षांचा प्रवास. पुढेही ही सफर अशीच सुरू राहणार आहे, पण त्यासाठी आपली साथ आणि आशीर्वाद दोन्हींची आवश्यकता आहे. पुढेही आपण आमच्या या प्रवासादरम्यान आमच्या सोबत उभे राहाल हीच आशा. धन्यवाद. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. अखेर कोकण रेल्वे मार्गावरून देखील वंदे भारत एक्सप्रेस धावली आहे. पाहुयात ही काही दृश्य. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 1424 21. मी अजितदादांना सांगेन
की हे ज्या काय दंगली होत आहेत त्यांचा मास्टर माइंड तुमच्या सिल्वर ओक मध्ये काही दिवसा अगोदर आलेला, तुमच्या बरोबर बसलेला, आदरणीय पवार साहेबांच्या बाजूच्या सोफ्यावर बसलेला, त्याचा पत्ता कलानगर मध्ये आहे. कारण का मी वारंवार सांगतोय, दंगली घडवून स्वतः मुख्यमंत्री बनण्याची इच्छा ज्या सुप्त डोक्यातून 2004 ला आलेली, ती इच्छा आणि ते स्वप्न आजही मेलेलं नाही. उद्धवजींची नार्को टेस्ट करा, मी परत मागणी करतोय. कारण का 93च्या दंगलीनंतर 95 ला शिवसेना भाजपची सत्ता आली असे म्हणणारे उद्धवजी ठाकरे 2004 ला परत तोच प्रयत्न करत होते. आणि माजी सरचिटणीस अरुण बेटकेकर जी स्वतः त्या बैठकीमध्ये होते, त्यांना स्वतः ते आदेश दिले गेले, ते स्वतः याबद्दलची पुष्टी देऊ शकतात, पोलिसांकडे स्टेटमेंट देऊ शकतात. म्हणजे नेमकं याही दंगलीमध्ये उद्धवजीत मास्टर माइंड आहेत का, याचा तपास पोलिसांनी लवकरात लवकर करावा. काही दिवसापासून उभाटाचे 2 नेते जे कधी आपला एक दुसऱ्याचा चेहरा पण बघत नाहीत, विरोधी पक्षाचे विधान परिषदेचे अंबादास दानवेजी, या बाजूला चंद्रकांत खैरेजी, ज्यांना एक दुसऱ्याचा चेहरा पण बघायला आवडत नाही, त्यांचे सूर मिळायला लागलेले आहेत. दंगलीबद्दल ते बोट उचलायला लागलेले आहेत, एकाच सुरात बोलायला लागलेले आहेत. म्हणजे कुठे ना कुठेतरी परत एकदा मातोश्रीमध्ये हा प्लॅन शिजला आहे का, जो 13 ऑगस्ट 2004 ला शिजलेला, आणि त्याप्रमाणे हालचाली सुरू आहेत का. कारण का महाविकास आघाडीमध्ये एक सूत्र ठरलंय, ज्यांचे जास्त आमदार त्यांचा मुख्यमंत्री. त्याप्रमाणे उद्धवजींना माहिती आहे की त्यांचे अगर आमदार आले नाहीत तर ते परत मुख्यमंत्री त्यांच्या घरातला बनू शकणार नाहीत, किंवा ते स्वतः मुख्यमंत्री बनू शकणार नाहीत. आणि म्हणून या दंगल भडकवण्याचं काम ते परत करू पाहतायत. त्यांच्या प्रत्येक सभेमध्ये, मग खेडची सभा असो किंवा बीकेसीची सभा असो, मोठ्या प्रमाणामध्ये अल्पसंख्याक समाजाचे लोक तिथे उपस्थित होते. मुसलमान समाजाचा उद्धवजींच्या सभेला पाठिंबा, अशा प्रत्येक वेळी बातम्या आलेल्या आहेत. म्हणून मुसलमान समाजामध्ये दंगली भडकून आपलं मतदान वाढवायचं आणि स्वतः मुख्यमंत्री बनायचं, जे 2004 ला अरुण बेटकेकरजींच्या समोर उद्धवजीने बोलून दाखवलं, आणि ते दुसरे खासदार पण बाजूला होते. तर तोच प्लॅन परत एकदा होतोय का, याबद्दल मास्टर माइंड बद्दल बोलणारे अजितदादांनी विचार करावा आणि पोलिसांनी त्या दृष्टिकोनातून तपास करावा. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग, SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996
91 705 SSPM लाईफ टाइम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर. काल महाराष्ट्राच्या आणि देशाच्या दृष्टिकोनातून एक धक्कादायक घटना त्र्यंबकेश्वर मंदिरात झाली. 12 ज्योतिर्लिंग मधलं आपलं एक ते ज्योतिर्लिंग आहे, आपल्या महादेवाचं स्थान आहे. लाखो करोडो भक्त तिथे येतात, नतमस्तक होतात. प्रत्येक हिंदू धर्मियाचं आस्थेचं ठिकाण आहे ते. आणि त्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये काल जबरदस्ती चादर टाकण्याचा प्रयत्न झाला. तिथून येणारा उरूस तो दरवर्षीच येतो. त्याच्यातून 10 ते 15 मुसलमान समाजाचे तरुण बाजूला येतात, चादर घेऊन मंदिरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात, आग्रह धरतात, हट्ट धरतात ते नाही आम्हाला चादर इथे चढवायचीच आहे. पहिलं हे लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ल्यांवर अतिक्रमण सुरू केलं. आपल्या प्रत्येक गड किल्ल्याच्या आजूबाजूला झालेलं अतिक्रमण, ज्याच्यावर आमचं हे हिंदुत्ववादी सरकार आल्यानंतर ते अतिक्रमण हटवण्याची सुरुवात झालेली आहे. पण मुद्दा महत्वाचा असा आहे की पहिला आपल्या गड किल्ल्यांना टार्गेट केलं, तिथे अतिक्रमण वाढवली. आता तर आपल्या त्र्यंबकेश्वर सारख्या मोठ्या धार्मिक स्थळाचा कब्जा घेण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. आज त्र्यंबकेश्वर होईल, उद्या सिद्धिविनायक होईल, परवा महालक्ष्मीचं मंदिर होईल, त्यानंतर पंढरपूरचं मंदिर होईल. म्हणजे गड किल्ल्यातून पहिला प्रवास जो सुरू झाला तो आपल्या मंदिरापर्यंत पोहोचलेला आहे. आणि आता त्यानंतर आपल्या घरापर्यंत, घराच्या उंबरठ्यावर अगर येऊन चादर चढवण्याचा प्रयत्न झाला तर त्याबद्दल आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट नाही. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ. शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. 12 वर्ष रखडलेल्या सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं काम 2024 पर्यंत पूर्ण न केल्यास उग्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा वसई सावंतवाडी कोकण रेल्वे प्रवासी संघटना मुंबई अध्यक्ष शांताराम नाईक यांनी दिलाय. पाहूया. शंकर नाईक, अध्यक्ष वसई सावंतवाडी कोकण रेल्वे प्रवासी संघटना. आज आम्ही इथं सावंतवाडी रेल्वे स्टेशनला स्टेशन मास्टरना गेल्या 12 वर्षापासून रखडलेलं टर्मिनसचं काम युद्ध पातळीवर 2024 पर्यंत, जसं आमचा महामार्ग त्या पातळीवर ते पूर्ण करायला पाहिजे, अन्यथा आम्हाला उग्र असं आंदोलन छेडावं लागणार आहे. आणि आम्ही सध्या या फक्त
सनदशीर मार्गाने आपल्याकडे आमच्या व्यथा मांडत आहोत. आणि त्या ठिकाणी आज आम्ही मुंबईवरनं वसईवरनं आमची ही संपूर्ण टीम आणि आमचे स्थानिक मित्र जे सावंतवाडीकर आहेत, रेल्वे प्रवासी आहेत, हे आमच्या सोबत आहेत आणि त्यांच्या वतीने आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे. भविष्यात जर लवकरात लवकर या टर्मिनसचं काम चालू झालं नाही तर कोकण रेल्वे कॉर्पोरेशन आणि मुंबई आझाद मैदान इथून मंत्रालयापर्यंत आम्ही मोठा असा मोर्चाचं आयोजन करू आणि उग्र असं आंदोलन छेडू. हा आम्ही इथं या निमित्ताने अध्यक्ष या नात्याने त्याचं नेतृत्व मी करणार आहे आणि ते आंदोलन उग्र असेल याची मी इथंच झलक देऊन इथं थांबतो आहे. आमच्या वसई सावंतवाडी कोकण रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं आज सावंतवाडी स्टेशनचे स्टेशन मास्तर यांना आम्ही आमच्या प्रवासी संघटनेच्या वतीनं सावंतवाडी स्टेशनला सुसज्ज टर्मिनस बनवावे यासाठी आम्ही या ठिकाणी आज मागणी केलेली आहे. तर गेली कोकण रेल्वे 25 वर्ष नुकतीच झालेली आहेत. तर प्रत्यक्षात कोकण रेल्वेच्या वतीनं जिथल्या कोकणातल्या भूमिपुत्र ज्या पद्धतीने ज्या अपेक्षेनं या ठिकाणी त्या कोकण रेल्वेचा लाभ व्हायला हवा होता तो दुर्दैवाने झालेला दिसत नाही. कोकणात सुसज्ज टर्मिनस नसल्यामुळं बऱ्याच गाड्या अप अँड डाऊन कोकण रेल्वेवरती करतात. मात्र ह्या सगळ्या गाड्या पुढच्या दक्षिणेतील राज्यात जसं की गोवा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडूला जातात आणि याचा फायदा कोकणाला काहीच होत नाही. आणि ह्या सगळ्या सुपरफास्ट गाड्या आहेत याचा कोकणाला तेवढासा फायदा होत नाही. आमच्या प्रवासी संघटनेच्या वतीनं आम्ही मागील अनेक वर्षापासून विनंती रेल्वे बोर्ड आणि कोकण रेल्वेकडे विनंती करतोय की आम्हाला पॅसेंजर गाड्या किंवा स्लो दर्जाच्या आम्हाला गाड्या की कोकणातल्या सगळ्या प्रत्येक ठिकाणी ती गाडीला होल्ड मिळेल अशा गाड्यांची आम्ही मागणी करतोय. त्याच्यामध्येच आम्ही वसई सावंतवाडी या पॅसेंजरची मागच्या अनेक वर्षापासून आम्ही मागणी करतोय. आणि यासाठीच कोकणातल्या प्रवाशांना, इथल्या भूमिपुत्रांना या कोकण रेल्वेचा जास्तीत जास्त फायदा होण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी हे जे सावंतवाडी जे स्टेशन आहे ते टर्मिनस व्हावं आणि कोकणातल्या प्रवाशांना, इथल्या भूमिपुत्रांना जास्तीत जास्त कोकण रेल्वेचा लाभ घ्यावा यासाठी आम्ही या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. नमस्कार, मी रोटरी क्लब ऑफ सावंतवाडीचा अध्यक्ष आणि जयानंद मटकर यांचा नातू मिहिर मटकर. काही दिवसांपूर्वी आम्ही सावंतवाडीकर आणि रोटरी क्लब किंवा सावंतवाडीतले युवा लोक आणि सावंतवाडी कृती समितीचे जी लोक, माझी लोक होती, या सगळ्यांनी एकत्रपणे मिळून सावंतवाडी रेल्वे टर्मिनस हा विषय परत उघडकीस आलेला आणि त्याला अनुसरून वसई सावंतवाडी रेल्वे संघटना, सावंतवाडी टर्मिनस संघटना, कोकण प्रवासी संघटना हे सगळे एकत्र येऊन परत सावंतवाडी टर्मिनस व्हावं आणि रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा यासाठी सगळे उतरून आलेले आणि त्यालाच अनुसरून आज ही पत्रकार परिषद आम्ही घेतलेली आहे. ZBTTचं कारण देऊन आणि अशी बरीचशी कारणं देऊन जनशताब्दीसारखी रेल्वे गाडी चालू करून 3-4 गाड्या आमच्याकडनं हिसकावून घेतल्या किंवा बंद केल्या. या सगळ्यामुळे सावंतवाडी टर्मिनस किंवा सावंतवाडी स्टेशनला ऑप्शन्स रेल्वे गाड्यांचे कमी मिळाले आणि ह्याची प्रचंड गैरसोय आपल्या प्रवाशांना होते. आपल्या लोकांना, इकडच्या लोकांना, सावंतवाडी टर्मिनसवर अवलंबून असलेल्या सावंतवाडी तालुक्यातल्या लोकांना आणि शहरातल्या लोकांना कुडाळ, कणकवलीसारख्या तालुक्यांमध्ये रेल्वेसाठी जावं लागतं आणि ही कुठेतरी खूप मोठी गैरसोय ही आपल्या लोकांची होते. त्यालाच सावंतवाडी टर्मिनस मंजूर होऊन 12 वर्ष झाली आणि 9 वर्ष काम चालू होऊन झाली. फेज 1 हे काम कंप्लीट होऊन फेज 2चं काम रखडलं गेलं. त्याच्यात बऱ्याच 100 ते 80 गाड्या आपल्या सावंतवाडी समोरनं जातात आणि फक्त 5 ते 6 गाड्या ह्या रोज थांबतात आणि विकली गाड्या अशा 10 ते 12 गाड्यांचंच ऑप्शन आपल्या लोकांना मिळतो. आणि बऱ्याचदा ह्या कुठेतरी गैरसोयीमुळे आपल्या लोकांना कुडाळ, कणकवलीसारखे ऑप्शन्स घ्यावे लागतात. ह्यालाच अनुसरून सगळ्या सावंतवाडीकरांनी एकत्र येऊन पुन्हा एकदा सावंतवाडी टर्मिनस व्हावं, सावंतवाडी
बऱ्याचशा महत्त्वाच्या गाड्या थांबाव्या यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी मी सगळ्यांच्या वतीने सगळ्या सावंतवाडीकरांना एकत्र येण्याची एक विनंती करतो. कृती समितीची पुनर्स्थापना करून हा विषय केंद्रापर्यंत लावून धरू आणि सावंतवाडीतले पक्षीय नेते किंवा समाजवादी विचारसरणीची लोक ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन हा विषय केंद्रापर्यंत पोहोचवावा अशी सगळ्यांना विनंती करतो. ह्याच गोष्टीला अनुसरून वसई सावंतवाडी संघटनेने एक मागणी केलेली की वसई सावंतवाडी रेल्वे सुरू व्हावी. ती मागणी करतानाच त्यांनी सावंतवाडी टर्मिनसवर पण कुठेतरी सावंतवाडी टर्मिनस झालं तरच ती गाडी चालू होणार ह्या अनुषंगाने आज सावंतवाडी स्टेशन मास्टरांना निवेदन दिलं आहे आणि पुढे सावंतवाडी टर्मिनस व्हावं ही कुठेतरी वसई लोक आणि मुंबई तसंच कोकणवासियांची खूप इच्छा आहे की बरीचशी गैरसोय यामुळे टळणार आहे. तर यापुढे सावंतवाडी संघटना आणि रेल्वे संघटना जी कोकणवासियांची आहे टर्मिनस संघटना आणि जे आपली लोकं आहेत सावंतवाडीतली ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन त्यांनाही सपोर्ट करूया आणि आपण एकत्र येऊन केंद्रापर्यंत हा विषय लावून धरूया जेणेकरून आपली बरीचशी गैरसोय टळेल. हायवे आणि बरेच बाहेरनं गेलेले आहेत आणि कुठेतरी टुरिझमला जोडणारा कुठेतरी आपल्या रिसोर्सेसना जोडणारा कोकण रेल्वे हा मोठा प्रकल्प आहे. त्यात सावंतवाडी टर्मिनस जर झालं तर बरेचसे रिसोर्सेस डायरेक्ट तळ कोकणाला जोडले जातील. त्यामुळे बऱ्याचशा लोकांनी हा विषय लावून धरलेला पण कालांतराने तो विषय मागे पडलेला आहे आणि आता बरीच वर्ष या गोष्टीला झालेली आहे. तर हा विषय आपण लावून घेऊ. पुढचं असे संघटनावाले अध्यक्ष आणि जडेयार साहेब आहेत ते बोलतीलच. तर माझी ही विनंती आहे सगळ्या लोकांना की लवकरच कृती समितीची पुनर्स्थापना करून सावंतवाडी प्रेमींनी एकत्र येऊन हा विषय केंद्रापर्यंत पोहोचवा. नमस्कार. थँक्यू. शांताराम शंकर नाईक, वसई सावंतवाडी कोकण प्रवासी संघटना अध्यक्ष. सावंतवाडी टर्मिनस झालं पाहिजे ही आमची पहिल्यापासूनची मागणी आहे आणि गेल्या 5 वर्षापासून आम्ही जवळजवळ 92 निवेदनं म्हणजे कोकण रेल्वे मॅनेजर, वेस्टर्न रेल्वे हे कोकण रेल्वे कॉर्पोरेशन, रेल्वे मंत्री, रेल्वे राज्यमंत्री, आमचे राऊत खासदार चव्हाण साहेब किंवा दानवे साहेब या संपूर्ण किंवा रेल्वे बोर्ड केंद्रीय रेल्वे मंत्री फडणवीस या सगळ्यांकडे आमची 92 निवेदनं ह्यात गाडीसाठी मागणी केली. पण प्रत्येक ठिकाणून आम्हाला हेच उत्तर मिळतं आहे की वसईमध्येही टर्मिनस नाही आणि सावंतवाडीलाही नाही. त्यामुळे तिथं त्या गाडीचं जे ड्रेनेज धुणं किंवा पाणी भरणं ह्यासाठी सुविधा उपलब्ध नाही. गेल्या 12 वर्षापासून हे रखडलेलं काम युद्धपातळीवर करून 2024च्या आत हे पूर्ण झालं पाहिजे असं आम्ही या ठिकाणी इथं रेल्वे प्रशासन, रेल्वे बोर्ड आणि रेल्वे मंत्र्यांना हे आवाहन करतो आहे की त्यांनी हे युद्धपातळीवर हे सावंतवाडी टर्मिनसचं काम पूर्ण करावं. अन्यथा आम्हाला उग्र असं आंदोलन छेडावं लागेल. ती आमच्यावर वेळ आणू नका. आम्ही सनदशीर मार्गाने आपल्याकडे आज मागणी करतो आहे आणि स्थानिक इथले आज आमच्यासोबत आलेले आहेत. संपूर्ण या स्थानिक सावंतवाडीकरांनी त्यांच्यासोबत आम्ही सदैव राहू ही ग्वाही देतो. आपण एक दुसऱ्याच्या संपर्कात सदैव राहूया, पुढील नियोजन करूया. काही कालावधीचं म्हणजे 1 महिन्याचं टायमिंग देऊया, आम्हाला काय रिप्लाय मिळतो ते बघूया आणि जर त्याच्यावर सकारात्मक रेल्वेकडून आम्हाला काही मिळालं नाही किंवा या रेल्वे स्टेशनचं काम चालू झालं नाही टर्मिनलचं तर मग पुढील रूपरेषा आपण ठरवूया आणि आपण नाहीपेक्षा आम्ही आंदोलन छेडणार हा माझा इशारा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. स्थानिक लोकांनी आणि संघटनेच्या लोकांनी केंद्र शासनाकडे RTI राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट या अंतर्गत बरीचशी माहिती कलेक्ट करायचा म्हणून RTI केलेला आहे. केंद्र शासनाकडनं आम्हाला अपेक्षा आहे की लवकरच आमच्या त्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला मिळतील. ती मिळतीलच पण कुठेतरी हा विषय सगळ्यांनी लावून धरावा ह्यासाठी आमची मागणी आहे आणि आंदोलनाचा इशारा राज्य सरकार आणि केंद्र सरकारला निवेदनांमधनं आम्ही केलेलाच आहे. बरीचशी वर्ष ह्या गोष्टीला झालेली आहेत त्यामुळे कुठेतरी आंदोलन हा आता शेवटचा पर्याय सगळ्यांकडेच उरलेला आहे आणि जर आंदोलन झालं तर अगदी मोठं आंदोलन सगळी संघटना एकत्र मिळून करतीलच.
कुठेतरी हा राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला सगळ्यांनी इशारा दिलेलाच आहे. मग केंद्राने आणि राज्यांनी दोन्ही विचार ह्या गोष्टीवर करावा. रेल्वे काय प्रत्येक वैयक्तिक माणसाच्या घरातनं जाणार नाही आहे, त्यामुळे ह्यात कोणाचा स्वार्थ दडलेला नाही आहे. हे कुठेतरी लोकांसाठीच आहे आणि लोकांनी ह्या गोष्टीचा विचार करावा. सगळ्यांनी एकत्र मिळून जर काम केलं तर ह्यात सगळ्यांचाच फायदा आहे. आशा आहे की केंद्र शासन आणि राज्य शासन लवकरच ह्याच्यावर डिसिजन घेतील. कारण कोकण रेल्वे ही आशिया खंडातली सगळ्यात डिसिप्लिन रेल्वे म्हणून ओळखली जाते. केंद्र शासनाला जो कोकण रेल्वे निधी मिळतो, कोकण रेल्वे ह्यात खूप मोठा वाटा प्ले करतो की केंद्राला निधी बऱ्यापैकी मिळावा. त्यात जे सण आहेत तळ कोकणातले 90% प्रवासी वर्ग हा कोकण रेल्वेवरच अवलंबून आहे या सणांसाठी. कुठेतरी ह्या पुढे त्यांची गैरसोय होऊ नये, कुठेतरी पुढे येणाऱ्या पिढीला रेल्वे काय आहे ही माहितीच असू नये, हे असं होऊ नये ह्यासाठी आमचा हा सगळ्यांचा एक निर्मळ प्रयत्न आहे. आणि परत एकदा ह्या कोणाचा स्वार्थ दडलेला नाही आहे. सो मी सगळ्यांनाच विनंती करेन, जे पक्षनिहाय लोक आहेत, जे पक्ष सोडून काम करणारी लोक आहेत, त्यांनी पण एकत्र यावं. कृती समिती पुनर्स्थापना करू आणि केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या निदर्शनास आणून देऊ. बस. तुम्ही किती वर्ष आली यासाठी प्रयत्न करता? गेली 5 वर्ष आम्ही या गाडीसाठी मागणी करतो आहे आणि अनेक निवेदनं म्हणजे दांदा ते बांधा आपण कसं म्हणतो तसं इथं कोकणपासून सगळ्या रेल्वे स्टेशनपासून प्रत्येक याला दिल्लीपर्यंत ही निवेदनं आमची पोचलेली आहेत. पण त्याच्यावर एकच उत्तर मिळतं की टर्मिनस अभावी आम्ही ही गाडी चालवतो आणि म्हणून आम्हाला हे टर्मिनस पाहिजे. म्हणून आज आम्ही मुंबईवरनं इथपर्यंत आज तुतारीने आलो आहे आणि आम्हाला स्थानिकांनी आणि पत्रकार बांधवांनी मीडियावाल्यांनी चांगली साथ दिलात, सहकार्य केलात, त्याबद्दल मी आभारी आहे. भविष्यात आपली साथ आम्हाला मिळावी अपेक्षा करतो आणि पुढे जर आम्हाला आंदोलन करावं लागलं तर त्यावेळी तुमची साथ हवी आहे. एवढंच म्हणून मी इथं तुमचं थांबतो. आज वंदे भारत जी रेल्वे आज तुम्ही साक्षीदार होता, आपल्या समोरनंच गेली, तर त्या संदर्भात तुमची पुढील मागणी काय असेल? कोकणात त्याला थांबा मिळेल का? आम्हाला तो जर टर्मिनस झालं तर सावंतवाडीला प्रत्येक गाडीचा थांबा असणार आणि तो नेमका आज कणकवली, रत्नागिरी किंवा डायरेक्ट मडगावपर्यंत त्या गाड्या जातात. ह्या गाड्याला टर्मिनस नसल्यामुळे सावंतवाडीला थांबे मिळत नाही आणि मग ती वंदे भारत ही रेल्वेसुद्धा इथं थांबा मिळेल आणि नाही मिळाला तर आम्ही तो जबरदस्ती मिळवून घेऊ. पण टर्मिनस झालं पाहिजे हे सर्वात मोठं कारण ज्यांचं आहे आणि त्या वर्मावरच आपण बोट ठेवलं आणि ते टर्मिनसच्या मागे पडलो तर नक्कीच आपला भविष्य उज्ज्वल असेल. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. शेतकऱ्यांना बोगस खत मिळण्यापासून प्रतिबंध बसावा आणि वेळेत खत पुरवठा व्हावा म्हणून आता रेल्वेनं थेट झाराप्लास खताच्या रॅग उतरतील असा निर्णय झाल्याची माहिती जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी दिली आहे. ओरोस मुख्यालय इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी जिल्हा बँक संचालक महेश सारंग उपस्थित होते. रासायनिक खतांची गरज असते आणि या रासायनिक खतांचा पुरवठा हा रेल्वेने रत्नागिरी आणि कोल्हापूर येथे नेहमी होतो आणि त्यानंतर तिथून पुढे सिंधुदुर्गमध्ये तो ट्रकच्या आधारे पुरवठा केला जातो. दरवर्षी आपल्याकडचा पावसाळा हा जूनमध्ये मोठ्या प्रमाणात असल्याने ट्रकद्वारे पुरवठा करत असताना खूप समस्या निर्माण होतात आणि त्यामुळे
आपल्याकडच्या शेतकऱ्यांना जून महिन्यामध्ये पुरेसा खत पुरवठा वेळेत होत नाही आणि त्यामुळे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांकडे काही बोगस खतांचे वितरक आणि एजंट लोक हे त्यांच्यापर्यंत जाऊन सेंद्रिय म्हणून आता सांगून काही बोगस खतं त्यांच्या गळ्यात घालतात आणि हा प्रकार मागच्या काही वर्षांपासून सातत्याने सिंधुदुर्गामध्ये मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि याचा परिणाम म्हणून आज आपल्या जिल्ह्यातली शेतकऱ्यांची उत्पादकता दिवसेंदिवस घटत चाललेली आहे आणि ही गोष्ट परवा खरीप हंगामाच्या आढावा बैठकीमध्ये मी आदरणीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या निदर्शनास आणून दिली आणि त्यानंतर याची तात्काळ दखल या ठिकाणी चव्हाण साहेबांनी घेतली. त्याने 10 मे रोजी मंत्रालयामध्ये या संदर्भात एक बैठक आयोजित केली आपल्या दालनात. त्यावेळी मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो. कोकण रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी होते. RCF कंपनीचे वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी होते आणि जिल्ह्याचे कृषी अधीक्षक सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते आणि यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रेल्वेने थेट खत झाराप ब्रेक पॉइंटला यावं अशा प्रकारचा आम्ही त्या ठिकाणी निर्णय झाला. पालकमंत्री महोदयांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की यासाठी सकारात्मक भूमिका आपण ठेवून आवश्यक त्या परवानग्या तात्काळ द्याव्यात आणि त्या परवानग्या या पुढच्या 3 दिवसामध्ये म्हणजे 13 तारीखला रेल्वे विभागाकडून प्राप्त झाल्या आणि त्यानंतर कृषी विभागाकडून आयुक्त स्तरावरनं ज्या परवानग्या आवश्यक होत्या त्याची कारवाई काल संध्याकाळपर्यंत पूर्ण झाली आणि RCF कंपनीने सुद्धा त्या ठिकाणी झाराप येथे पहिल्यांदा थेट रत्नागिरीऐवजी सिंधुदुर्गामध्ये रेल्वेने खत उतरवण्यासाठी मान्यता दिली आणि मग जिल्ह्यातल्या सगळ्या सहकारी संस्थांच्या माध्यमातून आणि तालुका खरेदी विक्री संघांच्या माध्यमातून आपण 1800 मेट्रिक टनाचं सुफला खत आणि अधिकचं युरिया असं मिळून सुमारे 2 ते 2,500 मेट्रिक टनाची एक रेल्वे ब्रेक या ठिकाणी 25 ते 30 मेच्या दरम्यान झाराप येथे येईल आणि त्यामुळे या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना यावर्षी पेरणीच्याच वेळी सुफला खताची उपलब्धता मुबलक प्रमाणावर जिल्ह्यात त्यामुळे होऊ शकणार आहे. झारापच्या रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच सुमारे 9 कोटी रुपये खर्च करून तात्काळ गोदाम उभारणीचा सुद्धा निर्णय त्या बैठकीमध्ये घेतलेला आहे आणि त्यामुळे ते गोडाऊन सुद्धा नजीकच्या काळामध्ये तिथे उभं राहील आणि त्यामुळे भविष्यात जवळपास 80% जास्त खत हे रेल्वेद्वारे सिंधुदुर्गामध्ये येईल आणि म्हणून पावसापूर्वी योग्य दर्जाचं प्रामाणिक अशा स्वरूपाचं खत शेतकऱ्यांना मुबलक स्वरूपात उपलब्ध होईल. यावर्षी आपण जिल्हा बँकेकडनं सुमारे 5 कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम कमी व्याजदराने आम्ही या सहकारी संस्थांना कॅश क्रेडिट स्वरूपात उपलब्ध करून दिली. त्याचं कारण की कंपन्यांचं रोखीचं धोरण असल्यामुळे त्यांना त्वरित पैसे देता यावेत आणि आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना वेळेत खत उपलब्ध व्हावं म्हणून सुमारे 5% जास्त व्याज कमी करून 6 महिन्यासाठी आम्ही 5 कोटी रुपये
हे सहकारी संस्थांना खरेदी विक्री संघांना जिल्हा बँकेने उपलब्ध करून दिले आणि याचबरोबर शेतकऱ्यांना खत खरेदी करता यावी यासाठी शेती पीक कर्जाची उपलब्धता आणि त्याचं वितरण हे सुद्धा आम्ही तात्काळ मे महिन्यापासून सुरुवात केलेली आहे आणि म्हणून जिल्ह्यातल्या सगळ्याच शेतकऱ्यांनी पावसाळ्यापूर्वी खतांची खरेदी विकास सहकारी संस्थांकडून करावी आणि आपल्याला वेळेत खत खरेदी करून आपल्याकडे उपलब्ध करून घ्यावं अशी या निमित्ताने माझं सर्वच जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना एक नम्र आव्हान आहे आणि या गोडाऊनसाठी 9 कोटी रुपये उपलब्ध करून देत असल्याबद्दल मी खऱ्या अर्थाने रवींद्र चव्हाण साहेबांना जिल्हा बँकेच्या वतीने या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या वतीने धन्यवाद देतो आणि भविष्यामध्ये या प्रयोगामुळे भविष्यामध्ये कायमच खत रेल्वेने येण्यासाठीची एक सुरुवात म्हणून हा एक आपण प्रयत्न करतो आणि तो प्रयत्न आज त्या सगळ्याच यंत्रणेच्या सहकार्यामुळे यशस्वी होतो. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स लेडीज अँड मेन्स गारमेंट वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स आदित्य बिझनेस सेंटर गांधी चौक सावंतवाडी. पत्रकार आहे तू काय धुमसाला घातलं नाही रे.
पाव किलो 20, पाव किलो 20, पाव किलो 20. सावंतवाडीचा आठवडा बाजार आणि वाद हा नवीन नाही आहे. गेली 2-2.5 वर्ष आपण पाहतोय तर वाद आणि सावंतवाडीचा आठवडा बाजार हे एक समीकरण झालेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर हा आठवडा बाजार कुठे भरवायचा असा विषय होता आणि त्यावेळी तत्कालीन नगराध्यक्ष संजू परब यांनी हा आठवडा बाजार जो आहे तो मोती तलावाच्या काठावर भरवला होता. मात्र स्थानिक आमदार शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी तलावाच्या सौंदर्याला बाधा येते म्हणून हा बाजार इतरत्र हलवण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं 2 महिन्यापूर्वी सांगितलं होतं आणि अखेर तो आठवडा बाजार जो आहे तो आज गोदामाच्या ठिकाणी या ठिकाणी हलवलेला आहे. अगदी तुम्ही सुरुवातीपासूनच व्हिडिओ पाहिला असेल. संपूर्ण बाजार आठवडा बाजार नव्या जागेत कशा पद्धतीनं भरवला गेला आहे हे या आधीच्या सगळ्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही पाहिलं असेल. ते लाईव्ह होतं. तर हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी हा आठवडा बाजार भरवला गेला. सावंतवाडीत 2 वर्षापूर्वी हा बाजार उभ्या बाजारात वरच्या बाजारामध्ये भरायचा. त्यानंतरच्या काळात संजू परब नगराध्यक्ष असताना तिथल्या स्थानिकांच्या तक्रारी असतील किंवा पाकिटमारी किंवा रहदारीचा होणारा त्रास हे लक्षात घेता त्यांनी हा बाजार जिमखाना मैदानावर हलवला होता. जिमखाना मैदानावर झालेला विरोध पाहता त्यानंतर सावंतवाडीच्या मोती तलावाच्या काठावर हा बाजार भरवण्यात आला आणि याला दीपक केसरकर यांनी आक्षेप घेतला होता की फुटपाथवर बाजार भरवला जाऊ शकत नाही आणि त्यानंतर अनेक पर्यायी जागा समोर आल्या होत्या. मात्र त्याच्यावरनंही वाद झालेला आपण पाहिला. पण अखेर आज बऱ्याच दिवसांनी नगरपालिकेच्या माध्यमातून हा आठवडा बाजार जो आहे तो याच गोदामाच्या ठिकाणी हलवलेला आहे. ही जागा योग्य की अयोग्य हे आपण इथल्या आमच्या सावंतवाडीकरांकडनं इथे येणाऱ्या व्यापाऱ्यांकडनं जाणून घेणार आहोत. कारण हा परिसर आमच्या मुख्य बाजारपेठेपासून बराचसा लांब आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की ट्रॅफिकचा सुद्धा मुद्दा या निमित्तानं उपस्थित होतो आहे. जसं मागे आम्ही ज्यावेळी इथला सर्वे केला होता त्यावेळी त्या नागरिकांचं एक मत होतं की आठवडा बाजारामध्ये वाहतूक पोलिसांची उपस्थिती असणं हे खूप आवश्यक आहे. कारण वाहतुकीचा खूप मोठा प्रश्न हा आठवडा बाजारामध्ये मग कुठल्याही ठिकाणी असो तो निर्माण होतोच. तर त्यासाठी वाहतूक पोलिसांची नेमणूक ही या ठिकाणी करावी अशा पद्धतीची मागणी होती. पण आज आपण पाहिलं तर सुरुवातीलाच गेटवर एक पोलीस सोडला तर बाकी ठिकाणी आपल्याला पोलीस दिसले नाही. पोलिसांची सुद्धा कमतरता आहे त्यामुळे कदाचित ते असेल. पण ती दक्षतासुद्धा घेणं आवश्यक होतं. मात्र ती आजच्या या आठवडा बाजारात घेतली गेलेली नाही आहे. त्याचबरोबर जर या आठवडा बाजाराबद्दल बोलायचं झालं तर मिलाग्रीस हायस्कूल असेल, मदर क्वीन्स असेल, SPK सारखं महाविद्यालय असेल, अगदी शाळा, कॉलेज आणि महाविद्यालय अशी या परिसरात आहेत. त्यामुळे या ठिकाणी आपसुकच वर्दळीचं ठिकाण हे आहे. इथे मुलं असतील, त्यांच्या गाड्या असतील, स्कूल बस असतील, यांची वाहतूकसुद्धा या ठिकाणी होते. मी तुम्हाला जो परिसर दाखवतो तो मिलाग्रीसच्या समोरचाच आहे आणि हा सालेवाडा भागातली आहे. इथेही मोठ्या संख्येनं रहिवासी आहेत. त्यामुळे वाहतुकीचा जो सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. कारण दोन्हीकडनं बॅरिकेड्स लावल्यामुळे 4 व्हीलर गाड्यांना आतमध्ये एंट्री दिली जात नाही आहे. त्यामुळे त्यांना पर्यायी मार्ग शोधावे लागत आहे आणि समोरच SPK आणि मदर क्वीन्स सारखं कॉलेजसुद्धा आहे. अगदीच गेले अनेक दिवस आपण पाहतोय हा वादाचा बाजार म्हणूनच या बाजाराला म्हणायला हरकत नाही. आठवडा बाजारापेक्षा वादाचा बाजार हे याला म्हणणं योग्य ठरेल. आणि आज आपण पाहतो ही जागा स्थलांतरित केल्यानंतर इथल्या व्यापाऱ्यांची काय भूमिका आहे, त्यांना काय वाटतं ही जागा सोयीस्कर आहे का. कारण मध्येच काही इथल्या नागरिकांकडनं किंवा काही पदाधिकाऱ्यांकडनं ही जी समोर दिसणारी झाडं आहेत किंवा पावसाळ्यात उद्भवू शकणारी आपत्कालीन स्थिती आहे या संदर्भात त्यांनी वक्तव्य केलं होतं. माझ्यासोबत आता एक इथले व्यापारी आहे. दादा, तुम्ही कधीपासून येता बाजारात? आज पहिल्यांदा. म्हणजे ह्या बाजारात नव्हे, आठवडा बाजारात किती दिवस चालू झाल्यापासून?
म्हणजे करतात. हो. कोरोना नंतर 2 वर्ष करताय. होय होय. मग आता तुम्ही हा कितव्या बाजारात बसताय? आज पहिल्यांदा इकडे बसलोय. म्हणजे हा नव्हे, याच्या आधी एक मोती तलावाच्या काठावर इतके बसला. बाजार झाले नाहीत ते, एवढे बाजार चालू आहे. सगळ्या बाजारात सगळे तुम्ही बाजारला बसला. बसलेलो आहे. तुम्हाला कुठला बाजार आवडला हा सगळ्यात? हा, कुठला बाजार आवडला? आवडलं म्हणजे काय, आता गिऱ्हाईक झाला तिथे आवडला म्हणून सांगणार ना. आज पहिल्यांदा बाजार म्हणजे आता जरा डगमग होतोय. पण ही आजची बाजार चांगला आहे का? म्हणजे बघून काय वाटतं? इथली जागा, इथलं हे चांगला नाही वाटत. काय करणार आता, तलावकोटा बरोबर होता आम्हाला. कुठला बरं होता? तिथे बसत होतो ना तळ्याकाठ्यावर, ते आमचं बरं होतं जरा. ओके, हे लांब पडतं. हे जरा गिऱ्हाईकांना सुद्धा लांब पडतो, सोयीचा नाही जरा. असं झालंय आता. आपल्यासोबत आणखीन इथले काही व्यापारी आहेत, महिला आहेत. महिला म्हणून काय सांगाल, हा बाजार कसा वाटतो तुम्हाला? गिऱ्हाईकांना विचार आला तेच का? तर नक्की अजूनही आपण पाहतो इथे आज बाजाराला मोठ्या संख्येनं ग्राहक जे आहेत ते येत आहेत. त्या ग्राहकांशीही आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक ज्येष्ठ नागरिक आहेत. काका, आठवडा बाजारात तुम्ही दररोज येता. हा आठवडा बाजार आजपासून इथे सुरू झाला आहे. या आठवडा बाजाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? बाकी चांगलं झालं इथे आला तर. तिकडे जरा गर्दी व्हायची वाहनांची येण्या जाण्याची, इथे तेवढी नाही आहे गर्दी वाहनांची. चांगलं आहे, व्यवस्थित चांगलं आहे. इतर दिवसापेक्षा इतर ठिकाणीपेक्षा ही जागा सुटेबल आहे. पूर्वी जरा तिकडे रस्त्यावर फार गर्दी होती आणि गाड्या बिड्या घेऊन जायची, आणि इथे जरा चांगलं आहे. थोडं वाहतुकीचं नियोजन झालं पाहिजे असं वाटतं का? हो, असं वाटतं. थोडं स्कूटर आणि येतात ना अधूनमधून इथे, त्याचा थोडा त्रास इतर लोकांना होतो. तर जास्तीत जास्त ते बंद करावे स्कूटर. नक्कीच. इथल्या आता जे व्यापारी आहेत त्यांना असं वाटतं की बाजारापासून जरा हा बाजूला आहे, म्हणजे मुख्य बाजारपेठेपासून. नाही, तसं काय खूप लांब नाही आहे. असं म्हणलं की नाही, तो बाजार तिकडे होता तसाच हा बाजार इथे जवळच आहे. आणि असं असलेलं तर बरं आहे, व्यापार चांगला होणार आणि बाकी सगळं व्यवस्थित होणार. ओके, धन्यवाद. ओके सर. अगदी काही बोलक्या प्रतिक्रिया सुद्धा आहेत. कारण आज आपण जेव्हा बाजार इथला पाहतोय त्यावेळी एकच प्रकर्षाने गोष्ट जी जाणवते ती वाहतुकीची. अगदी शिस्तबद्धरित्या नगर परिषदेच्या माध्यमातून जागा आखून दिल्या गेल्या आहेत आणि तशा पद्धतीनं हा बाजार भरवला गेला आहे. पण या ठिकाणी असणारं गोदाम, कारण मगाशीच आपण पाहिलं तर या गोदामामध्ये येणारा ट्रक जो आहे तो या ठिकाणी अडकलेला आपल्याला पाहायला मिळालं. वाहतुकीची कोंडी झालेली त्या ठिकाणी दिसून आली. याच गोदामाचा आजूबाजूचा जो परिसर आहे तिथे सुद्धा हा अगदी फळं असतील, भाज्या असतील, मसाल्याचे पदार्थ असतील, त्यामुळे सगळे बाजारातले जे घटक आहेत ते या ठिकाणी आपल्याला भरलेले पाहायला मिळतात. आणि अगदी बरेचसे जे ग्राहक आहेत ते आपल्याला इथे आलेले पाहायला मिळतात. आपल्यासोबत माजी उपनगराध्यक्षसुद्धा आहेत, त्यांचेही आपण संवाद साधणार आहोत. आम्ही बघतोय बाजारावरनं आता 2-3 जागा किंवा वाद पण होतात, पण आज जेव्हा इथे बाजार भरवला आहे काही जणांच्या प्रतिक्रिया चांगल्याही आहेत. व्यापाऱ्यांचं म्हणणं असं आहे की हा बाजार होता तिथेच चांगला होता किंवा बाजारापासून थोडासा लांब आहे. माजी उपनगराध्यक्ष म्हणून तुमचा सर्वे काय सांगतो? अतिशय चांगली जागा आहे. मुळात म्हणजे उन्हाळ्याचा जो त्रास होत होता लोकांना तो नाही आहे आणि मध्यवर्ती आहे. थोडीशी सवय झाली लोकांना की निश्चितपणे लोक या ठिकाणी येतील. पावसाळ्याचं मात्र नियोजन नगरपालिकेने व्यवस्थित केलं पाहिजे, कारण ह्या ठिकाणी आत्ता ज्या ठिकाणी आपण उभं आहोत त्या ठिकाणी पावसाचा पाण्याचा थोडासा त्रास होण्याची शक्यता आहे. बाकी पलीकडच्या बाजूला ज्यावर रोड आहे त्या रोडवर अजिबात त्रास होणार. अतिशय चांगली जागा, सावंतवाडीतली बेस्ट पॉसिबल जी काय ना ती जागा ही असं मला वाटतं. नक्कीच. पण काही जणांकडनं असंही म्हटलं जातं नागरिकांकडनं की ही जी झाडं आहेत त्याच्यामुळे पावसात अपघात उद्भवू शकतो, अपघात होऊ शकतात. तर त्या दृष्टीने तुम्ही कसं पाहता? मुळात जर झाडं काढली तर पावसाचं प्रमाण कमी होईल हे पण त्या लोकांना लक्षात. मुळात हे आहेत झाडं आहेत ना, ही रेंट्री आहेत. रेंट्री एवढा लोक कधी कोसळत नाहीत, कधीच कोसळत नाहीत. काय म्हणजे ह्या त्या अज्ञान आहे लोकांचं. रेंट्री हा आवश्यक. रेंट्रीमुळे वातावरण चांगलं राहतं, पर्यावरण चांगलं राहतं. आता इथं फक्त काय ग्राहकापेक्षा हे जे आहेत ना विक्रेते आहेत ना त्यांचं पण थोडं हित बघायला पाहिजे. त्यांना तुम्ही इकडं आणला त्यांच्यासाठी किमान
वॉशरूम आणि पिण्याच्या पाण्याची सोय त्यांनी करायला पाहिजे नगरपालिका, कारण ते त्यांच्याकडे पैसे घेतात तिथं बसण्याचे, त्या पैशाच्या बदल्यात त्यांना पुढे ती सेवा त्यांनी नगरपालिकेनं प्रोव्हाइड केलीच पाहिजे. फक्त आपलंच कुठं आहे, लोकांनी पण स्वतःवर हे निर्णय घ्यायला पाहिजे आणि वाहनं वगैरे असं की नाही ह्या दुकानापर्यंत आणता कामा नाही. एवढा स्वतःचा जर का चांगलपणा दाखवला ना तर हे सगळं व्यवस्थित आहे. लोकांना काय म्हणतात विक्रेत्यापर्यंत जाऊन गाडी घ्यायची की नाही, हा जो घाणेरडा विषय तो बंद झाला, सगळं व्यवस्थित आहे आरामशीर. नक्कीच राजनजी, तुम्ही लोकप्रतिनिधी होता त्यामुळे तुम्हाला प्रश्न आहे की ज्या पद्धतीनं आता आपण पाहतोय त्या आठवडा बाजारावरनं आपण वाद पाहिले, अनेक जागा पाहिल्या आणि त्यानंतर आज जेव्हा या जागेत बाजार भरतो, तुम्ही स्वतः पण आलेला आहात, बाजारासाठी आला आणि पाहणीसाठी असाल, तर तुमचं या बाजाराबद्दलचं मत काय वैयक्तिक? मी बाजार बघायला आलो नाही, रेग्युलर बाजार करणं माझी आवड आहे आणि मी रेग्युलर माझा जो काय बाजार असेल म्हणजे फिश मार्केट असेल किंवा धान्य असेल किंवा भाजीपाला असेल, मी स्वतः बाजारात जातो, त्यामुळे लोकांची टच राहतो आणि बाजारात काय चाललंय, दर काय आहेत, प्रत काय आहे किंवा अवेलेबिलिटी काय आहे हे सगळं आपल्याला समजतं. तर या ठिकाणी बाजार खरोखर, आणि मागचे जे वाद होते ना ते राजकारणात नव्हते, त्याला काय फारशी किंमत देण्याची गरज मला वाटत नाही. ही जागा बेस्ट पॉसिबल, मी काय सांगतो, उपलब्ध असलेल्या जागेत ही अतिशय चांगली जागा आहे. ज्या ठिकाणी बाजार होता त्या ठिकाणी किमान 2 दिवस लोकांचा फिरायचा ट्रॅक जो होता तो बंद होत होता. एक सावंतवाडीचं सौंदर्य आहे ते मोती तलाव, त्या ठिकाणी बाजार भरवणं हे चुकीचीच गोष्ट होती माझ्या मते. ते नक्कीच एक शेवटचा प्रश्न, नगर परिषद प्रशासनाकडनं आज म्हणजे पहिलाच दिवस आहे, परंतु वाहतूक असेल किंवा इथली साफसफाई असेल किंवा आताच एका ज्येष्ठ नागरिकांनी जसं सांगितलं ज्या भौतिक सुविधा आहेत त्या पण देणं गरजेचं आहे. तर एक तुम्ही पण माजी उपनगराध्यक्ष राहिलेला आहात, नगर परिषद प्रशासनाला काय सल्ला द्या? निश्चित आम्ही सल्ला देऊ, म्हणून मी बघायला आलो आहे ते सुद्धा की कितपत लोकांची सोय झाली पाहिजे, पिण्याच्या पाण्याची आणि टॉयलेटची निश्चितपणाने सोय झाली पाहिजे, त्याच्यामध्ये अजिबात हे नाही. आणि सोय करता येण्यासारखी आहे, मागच्या बाजूला गार्डन आहे, गार्डनची आहे, इवन आपलं पर्यटक स्वागत केंद्र आहे त्या ठिकाणी सुद्धा आहे. तर त्या ठिकाणी ते साफ करून घेऊन नगरपालिकेने थोडंसं जो कॉन्ट्रॅक्टर आहे ते संधान करून नगरपालिकेने साफसफाई केली पाहिजे आणि पिण्याच्या पाण्याची पण व्यवस्था केली. थँक्यू. नक्कीच आपण पाहतोय या ठिकाणी सुद्धा आठवडा बाजार भरलेला आहे. आपल्यासोबत एक विक्रेते आहेत. दादा, दररोज येता का बाजाराला? हो, 2 आठवडे तरी. मग हा कितवा तुमचा बाजार? पहिल्यांदाच. हा इथला पहिला? इथला नव्हे, म्हणजे सावंतवाडीतला कितवा? सावंतवाडी 12 धंदा आहे. हा, 12 वर्षामध्ये तुम्ही म्हणजे तुम्ही सगळीकडे बसलाय? हा, सगळीकडे बसलो. त्या सगळ्या जागात कुठली जागा तुम्हाला चांगली आणि योग्य वाटली? मला एक वाटली तळ्यावरची बाजार 1 नंबर वाटली सर. हां, तर थोडंफार ऊन असतो, परंतु संध्याकाळी वाढीच्या लोकांना काय संध्याच्या बाजारचं सवय आहे, उन्हामध्ये यायचं त्यांना सवय नाही. 5-4च्या पुढे बाजार करायला व्यवस्थित येतात, लांबची परवानगी वाहतूक येतात ना, त्यांना पण आवड आहे. संध्याचा बाजार भरतो, सावंतवाडी 1 नंबर तळ्यावरचा बाजार भरलेला आहे, चांगला वाटतो. म्हणजे आजच्या पेक्षा तो बरा होता असं म्हणणं आहे? असं म्हणणं बरं आहे. तिकडे जरा त्रास आहे ना लोकांना वाहतुकीचा. आता वाडीतल्या लोकांना कसं दुकान आहेत ना, ते लांबची परवास आत तिथेच घेऊन जाणार भाजी, इकडे येणार नाही. तिने ती 100 रुपये वाचवून नाही बघणार ना. बरोबर, लांब येऊन आम्ही नुकसान होलं तर आम्ही 2 आठवड्याना 3 आठवड्याना त्यांनी गिऱ्हाईकांना मागात पडणार ना. गरीब लोक कसे जगणार, ते आमचं म्हणणं आहे. बरोबर, थँक्यू. ओके. आपण पाहतोय ज्या प्रतिक्रिया आहेत त्या लाईव्ह आहेत, एडिटेड नाही आहेत, त्यामुळे काटछाट करण्याचा काही विषयच येत नाही. ज्यावेळी आपण ह्या प्रतिक्रिया जाणून घेतोय की 2 मतप्रवाह आठवडा बाजाराबाबत कायमचेच आहेत. म्हणूनच या बाजाराचा उल्लेख मी वादाचा बाजार असं केलं, कारण या बाजारावरनं केवळ आणि केवळ आत्तापर्यंत वादच होताना आपण पाहिलेत. राजकीय हेतू असेल, परंतु वाद हा या आठवडा बाजाराचा एक केंद्रबिंदू राहिलेला आपण पाहिलेला आहे. इथेही बाजार होत असताना आज नगर परिषद प्रशासनानं दक्षता घेतली नाही हे उघड होत आहे, कारण ज्या काचा आहेत त्या अगदी ह्या ठिकाणी दिसतात. काचांचे जे तुकडे आहेत, हाही काचेचा एक तुकडा आहे. इथनं जे ग्राहक येणार आहेत त्यांच्या ग्राहकांना ह्या काचा लागण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही. आणि काचांचा अक्षरशः खच इथे पडलेला आहे. त्यामुळे हा बाजार भरवत असताना नगर परिषद प्रशासनानं केलेला दुर्लक्षसुद्धा प्रकर्षानं जाणून येतो, नुसताच जाणवत नाही आहे. पहिलाच दिवस जरी असला तरी इथल्या भागाची स्वच्छता करणं ही जबाबदारी नगर परिषद प्रशासनाची होती. मात्र बेजबाबदारपणा आणि बेजबाबदारपणाची वागणूक नगर परिषद प्रशासनाकडनं दिसून आली आहे. अनेक लोकांच्या प्रतिक्रिया या आधीसुद्धा आपण घेतल्या आहेत. अगदी
बाजार हा उभ्या बाजारात असताना सुद्धा घेतल्यात, जिमखानावर गेल्यावर सुद्धा घेतल्यात, मोती तलावावर आला तेव्हा सुद्धा घेतल्यात. त्यामुळे प्रतिक्रिया सगळ्यांच्या पाहता दोन मतप्रवाह आपल्याला दिसून येतातच. पण आज जेव्हा आपण पाहतो आजही तीच परिस्थिती आहे. त्यामुळे सगळ्यांच्या प्रतिक्रियामध्ये थोडासा विरोधाभास जाणवतो, संदिग्धता जाणवते. पण आज या बाजाराच्या निमित्ताने एक गोष्ट दिसून येते ती म्हणजे प्रशासनानं नियोजनात कुठेतरी अभाव ठेवलेला दिसतोय. इतर जागा ज्यावेळी होत्या त्या तुलनेत ही जी जागा आहे ती योग्य असल्याचं मत माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळेंनी व्यक्त केलं किंवा काही नागरिकांनी व्यक्त केलं. पण जे व्यापारी आहेत त्यांचं म्हणणं हेच आहे की मोती तलाव काठावर जो बाजार होता तोच बाजार योग्य होता, तो सुटेबल होता, ग्राहकांसाठी सुटेबल होता, विक्रेत्यांसाठी सुटेबल होता. मात्र आजचा जो बाजार आहे हा इथे गर्दीचं ठिकाण जास्त करून जाणवत आहे, ग्राहकांना त्रास या ठिकाणी होतो. आणि मुळात मी जे म्हटलं की प्रशासनानं जबाबदारीनं वागणं गरजेचं होतं, ती जबाबदारी या ठिकाणी दिसत नाही आहे. पोलीस प्रोटेक्शनमध्ये बाजार हलवणार म्हणून जे प्रशासन सांगतं त्या प्रशासनानं हा बाजार नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनानं सुद्धा सोबतीला घेणं गरजेचं होतं. एकच पोलीस संपूर्ण बाजारात दिसतोय आणि जे ट्रॅफिक आहे किंवा वाहतुकीची जी कोंडी आहे ही मोठ्या प्रमाणात आपल्याला होताना दिसते. कारण मोठ्या प्रमाणात जे नागरिक आहेत ते इथे येत असतात आणि वाहतुकीची कोंडी ही प्रामुख्याने इथे होते. कारण जे गार्डन आहे जनरल जगन्नाथराव भोसले शिव उद्यान हे सुद्धा इथेच शेजारी असल्यामुळे या ठिकाणी वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. मोती तलाव काठावर सुद्धा सायंकाळच्या वेळेत अनेक नागरिक मोठ्या संख्येनं येत असतात. त्यामुळे जागा योग्य की अयोग्य याबद्दल आपण जेव्हा इथल्या व्यापाऱ्यांना, इथे खरेदीसाठी येणाऱ्या नागरिकांना विचारलं तेव्हा अगदी वादाचा बाजाराच्या आतापर्यंतची जशा प्रतिक्रिया त्यांच्या होत्या, वादग्रस्त जशा प्रतिक्रिया होत्या तशा आजही आहे. कारण आजच्याही बाजाराबद्दल काही खुशी, काही गम असंच या ठिकाणी पाहायला मिळत आहे. स्थानिक भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांकडनं आणि भाजपचे माजी नगराध्यक्ष संजू परब यांच्याकडनं या बाजाराला, जो बाजार तलावाकाठनं हलवणार होते त्याला विरोध होता. त्यामुळे आता त्यांची भाजपची भूमिका काय असणार आहे हे देखील महत्त्वाचं ठरवणार आहे. कारण भाजपनं तलावाकाठचाच बाजार हा योग्य असल्याचं सांगितलं होतं, इतरत्र बाजार हलवण्यास त्यांचा विरोध होता किंवा झाडांचा मुद्दा असेल, आपत्कालीन स्थितीचा मुद्दा असेल, वाहतुकीचा प्रश्न असेल आणि दोन्ही बाजूला असणाऱ्या शाळा कॉलेजचा प्रश्न असेल, हे सगळं पाहता प्रशासनानं नियोजन करणं अतिशय गरजेचं आहे. प्रकर्षानं या ठिकाणी दिसून येत आहे. विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. कोकणात धावली वंदे भारत. अपात्रतेच्या निर्णयावर विधानसभा अध्यक्ष स्पष्टच बोलले. आणि शेतकऱ्यांच्या फसवणुकीला बसणार आळा, आता थेट रेल्वेनं सिंधुदुर्गात पोहोचणार खतं. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.